नमस्कार. माझे नाव जयेश गाय आणि माझ्या कवितेचे नाव गुलाबाचे फूल कशे. गुलाबाचे फूल कशे तू सगळ्यामध्ये शोभून दिसता. गुलाबाचे फूल कशे तू सगळ्यामध्ये शोभून दिसता. पाकळ्यान पाकळे भरिल्लो गुलाबी रंग हसताना तुझ्या गालार फुलता. गुलाबाचे फूल जशे तू पावसाच्या ल्हारान चिंब भिजता. गुलाबाचे फूल जशे तू पावसाच्या ल्हारान चिंब भिजता. तुझ्या मोगाच्या शितोड्यान काळीज म्हजे घोसला असता. गुलाबाचो सुगंध वास जरी वाड्यार पसरता. गुलाबाचो सुगंध वास जरी वाड्यार पसरता तरी म्हज्या श्वासा श्वासान तुझोच परिमळ खेळटा. गुलाबाच्या फुलाक राखण देठावरी काट्याची. गुलाबाच्या फुलाक राखण देठावरी काट्याची. पण म्हज्या आंगार फुलिल्ल्या काट्याक संवय तुझ्याच स्पर्शाची. गुलाबाच्या अत्तरान म्होवामूस पिसावला. गुलाबाच्या अत्तरान म्होवामूस पिसावला. म्हाका मात तुझ्याच प्रेमरसाचे तुवाळे लागला. पाकळ्यो गुलाबी कोमल दवाच्या कणाबग सुकल्यात. पाकळ्यो गुलाबी कोमल दवाच्या कणाबग सुकल्यात. जशे म्हजे गुलाबी ओठ तुझ्या तानेन आतल्या. गुलाबाच्या पाकळेक शेळ उदका थेंब्याची. गुलाबाच्या पाकळेक शेळ उदका थेंब्याची. आणि म्हज्या काळजाक गुलाबाचे फूल कशे. गुलाबाचे फूल. देव बरें करूं.